दरम्यान उद्याच्या बहुमत चाचणी आधी भाजपच्या गोटामध्ये हालचालींना प्रचंड वेग आलाय. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती आज दुपारी 2 वाजता भाजपच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. उद्याच्या विश्वासदर्शक चाचणीच्या तयारी संदर्भात या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. फडणवीस यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीला सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, गिरीश महाजन यांच्यासह नेत्यांची उपस्थिती असेल. नवनाथ बन आपल्याला अपडेट देत आहेत. नवनाथ, 24 तासांचा अवधी आहे प्रत्येकाच्या हातामध्ये, भाजपच्या गोटामध्ये नेमक्या काय हालचाली घडत आहेत? निश्चितपणे ज्या पद्धतीनं राज्यपालांनी बहुमतासाठी उद्या 5 वाजेपर्यंतची मुदत दिलेली आहे त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षामध्ये आता हालचालींना वेग आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दुपारी 2 वाजता भाजपच्या प्रमुख नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक असेल. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, जयकुमार रावल, संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासारखे प्रमुख नेते उपस्थित राहतील. आत्ता सागर बंगल्यावर गिरीश महाजन पोहोचलेले आहेत, जयकुमार रावल पोहोचलेले आहेत, बंटी बांगडिया विदर्भातले आमदार आहेत ते देखील पोहोचलेले आहेत आणि या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीमध्ये संध्याकाळी 7 वाजता जी आमदारांची बैठक होईल त्या बैठकीचे नियोजन कशा पद्धतीने करायचे, त्यांना काय सूचना द्यायच्या, या सगळ्याबद्दलची खलबत होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भाजपच्या वतीने उद्या शिंदे यांचा गट जेव्हा मुंबईत येईल त्यावेळेला जोरदार शक्तीप्रदर्शन करत स्वागत करण्याची तयारी देखील केली जाणार आहे आणि या स्वागताच्या मार्शमध्ये राहुल नार्वेकर कुलाब्याचे आमदार आहेत ते देखील देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. त्याआधी राजभवनावर गेले होते, राजभवनानंतर ते आता देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर या निवासस्थानी आलेले आहेत. कदाचित राज्यपालांचा काही निरोप घेऊन आलेत का ते पण बघावं लागेल, कारण थोड्याच वेळापूर्वी ते राजभवनावर देखील गेलेले होते. त्यामुळे आता सागर हे सर्व नेत्यांचं केंद्रबिंदू केंद्रस्थान बनलेलं आहे. ज्या पद्धतीनं सगळ्या घडामोडी घडत आहेत त्या पार्श्वभूमीवर येत्या काही तासामध्ये सागर याच ठिकाणी सगळे प्रमुख नेते पोहोचतील आणि बैठकांचं सत्र सुरू होईल. संध्याकाळी 7 वाजता मात्र आमदारांची बैठक आहे ती ताज प्रेसिडेंट या हॉटेलमध्ये असेल आणि 7 वाजता देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील या सर्व आमदारांना संबोधित. सागर या देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी अनेक नेते यायला सुरुवात झालेली आहे, घडामोडी घडतायत. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.